Hallelujah. Praise the Lord. Obo shahantara masihitra lande. Lihantoro mosihiri bishabarahina maraba. Yaver अन्य भाषेनु लोया. Lega bashandara masihitra lande. Obo shakatra masehere bere bere be. O lehina maraba hantala makiara mande. Liga shandara masikitra lande. Liharahina maraba seketra lande. Lihantere bo shakantara ma. Liga bashandara basihitra lande. Oh, thank you, Holy Spirit. Abba Shintarama, Lihantarama Seketra Lande, Abba Jesus, Obo Seketra Lande, उंड्यासवरी पण देवाच्या तोंडातली बाहेर सरतात ते दर एका उतरावर मी आम्ही जियत आहोत. लेगाबा शांदाराबा सिहिरी बिरिबी लिहांतोरो मोसेकेत्र लांदे अबात्रमा सोब्रहीना मराबा. ओ ग्लोरिया महिमा वाखाणी आमच्या देवाक लिहांतोरो बो सिहित्र लांदे अबात्रमा सेहेरे बेरे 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 बे. ओ थँक यू जीसस. लिहांतोरो बो सिकेत्र लांदे ओ बो शिहिंत्रमा सेकेत्र लांदे. ओ हालेलुया जीसस. ओ बो शेकेत्र लांदे रहीना मराबा. ओ ग्लोरिया महिमा स्तुति आणि आराधना वाखाणी ओबो सिहिंतरमा लिहारहीना मरबा लेगोबा शांदारबा सिहिंत्र लांदे लिहारहीरबा लिमा शोको रहीना मरबरबा लेबो शांदारमा सिहित्र लांदे. ओ स्तुति गौरव महिमा वाखाणी आमच्या देवा. वेळ ताका वाखाणूचो वेळ ताका दिनवासूचो. लेगाबा शांताराबा सिहिरी बिरिबी लिमो शांताराबा सेकेत्र लांदे लिमांतोरोबो सिकात्र लांदा रहीना मरबा. पहिली कोरिंथकरांची चीट अध्याय 14 आणि दुसरी ओळ आमका सांगता जी कोण विचित्र भासांनी उलयतात ती खंयच्याच मनशान लागीं उलयनात ती देवा लागीं उलयतात. कोण तांकां सजमोन घेयना पूण ती आत्म्या वरवीं गुडार सताची खबर करतात. या वेळार आमी आमच्या देवा लागीं उलयता. लेगाबा शांतारा मासोब रहीना मरबा लिमा शेको रहीना मरबा लिमो सेका रहीना मरबा लिमा शांदाराबा सेकेत्र लांदे लिगा बाबा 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 शांदाराबा सेकेत्र लांदे लिमा शारी हीरा लिगा बाबा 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 शेखेरे रे रे रे. ओ ग्लोरी ग्लोरी स्तुति स्तुति आराधना आमच्या देवाक. या वेळार संपूर्ण खायन आमी देवाक दिन वासूया. लिबा शिंताराबा सेकेराबा लिमा शेखारा हीरा रारा लेमो शाकारा हीरा बारा बारा बा. ओ ग्लोरी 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 वाखाणी वाखाणी हालेलुया. ओ बोशे केत्र मासिहिरिबी लिमा शखरहीना मारा बारा बारा बा लिमो शेकारहीना मारा बारा बा लिमो शेकेरबा शिंथारबा लिमा हांतारबा सेकेद्र लांदे. स्तुति स्तुति महिमा महिमा आमच्या देवा. लेबो शकारहीना मारा बा ओ लाहिराबा सेकेद्र लांदे ओ बो शांतारबा सिराबा बा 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 लिमा शकात्र लांदे अबात्र मासोब्रहीना मारा बा लिमा शकात्र लांदे. या वेळार आम्ही स्पेशली आमच्या नेशनापासून देवाक वाखाणूया. लेगाबा शांदाराबा सीमारा हिलाबा लिमांत्र मासोकर हिना माराबा. आमच्या भारत देशापासून आम्ही देवाक वाखाणूया. लेगाबा शांदाराबा सोमाकियाराबा लेमो शाकारा हिना माराबाराबा लिमो सिहिरी बिशाबारा हिना माराबाराबाराबा लिहारा हिना माराबा सेकेद्र लांदे लिगाबा बाबा शेकेराबा निमो शाकारा हिरा बारा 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 बारा. सो भी सुंदर देश देवान आमचे पासून रचला. लेगाबा शांताराबा सियारा हिलाबा लिमो शकांताराबा साकारा बाराबा लिमा शकात्र लांदे लिमा मामा मामा शकात्र मासे निमा शकारा हिराबा निमो शकाता नामांदेरेबा रिमा शकात्र मासे केद्र लांदे अलीबा शकांताराबा लेमो शकारा हिरा रा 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 लेगाबा बाबा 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 बाबा. ओ ग्लोरी महिमा वहारी हिराबा रेबो शांदाराबा सेकेत्र लांदे अबात्र मासे. या देशातल्या हर एका राज्यापासून आम्ही देवाक वाखाणूया. लिगाबा शांदाराबा सेकामा काका काका रिमा शकारा हिराबा लिमो शांदाराबा सेकामा काका काका रिगाबा बाबा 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 शेके रे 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 ली रा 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 लिमा शाराबा सेके रे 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 अबात्र मासे केद्र लांदे. हर एका डिस्ट्रिक्ट पासून जिल्ह्यापासून आम्ही देवाक वाखाणूया. लिमा शकारा हिना माराबा लेग्राबा सोका माका काका काका रिगा मामा मामा शेका बाबा बा रिमा शकारा हिरा बारा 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 बा लिमा शकारा हिरा रा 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 लिमा शारा रा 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 आमा मामा
शेकेरे बेरे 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 बे अब्बा बाबा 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 शेकेरे हर एका तालुक्यापासून आम्ही देवाक वाखाणूया ले ग्राबा सोब्राहीन ताराबा लिमो शखराहीन मारा बाराबा ओ बाबा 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 शेरे रे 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 लिहा रही रा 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 लिगा बाबा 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 शेकेत्र लांदे हर एका गावापासून या वेळेला आम्ही वाखाणूया लिग्राबा सोंदोरोबो सिंताराबा निमो शकारहीना माराबा लिगा बाबा बाबा से केत्र लांदे ओबो शकात्र लांदरहीना माराबा रबा लिगा मामा मामा से केत्र लांदे लिहा रहीना माराबा रबा रबा लिहा रही रा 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 ओ ग्लोरिया मा शका हर एका वाड्यापासून आम्ही देवाक वाखाणूया लिगाबा सोंतारामा सिकारही रबा रबा लिमा शेखारा बासे कामा काका काका रिगा बाबा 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 शेके रे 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 लिगा बाबा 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 शकातारा बाराबा लिमो शकात्र लांदे और एक कुटुंबा बसून आम्ही देवाक वाखाणूया लेमा शांदारा बा सिकारा हिना माराबा ओ ग्लोरिया महिमा स्तुती आणि आराधना ओबो सेकारा हिरा बाराबा लिहारा हिराहा लेगोबा शकारा हिना माराबा लिमा शांदारा बा सिहात्र लांदे देवाचो आत्मा या वेळार आमच्या भारत देशात संपूर्ण कायन काम करता लेगाबा शांताराबा सिकात्र लांदे लिगाबा बाबा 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 शकात्र हर एक या देशाच्या कोपऱ्यान हर एका या देशाच्या टोका काम करता लिबा शांताराबा से निमा शकारा हिराबा लिमा शकारा हिराबा लेमो शकारा हिराबा निमा शकारा हिराबा अमारा हिराबा शेकारा हिराबा नेमो शकारा हंताराबा लिमा शारा हिराबा रबा रबा लिहारा हिराहा रहा रे गोबा शकारा हिना माराबा लिमा शांत्र लांदे लिहारा हिना माराबा सोरा हिराबा शकात्र लांदा रिमा शांदा रबा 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 सोम्या जेजू ख्रिस्ताच्या नावान या देशातलं हर एक काळोखाची शक्ती सोम्याच्या नावान नष्ट जाता देवाचो उजवाड या देशाना पैता यार घोषित करता लेगाबा शांदा रामा सेकाद्र लांदे लिमा शांदा रबा सिकारा हिराबा लिमा शारा हिराबा लिबा बाबा बाबा से केत्र लांदे लिहांता रबा से लिहारा हिराबा रबा लिमांत्र लांदे अबात्र मा सोब्रा हिराबा रेगाबा शांता रबा से के लिहारा हिराबा रबा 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 ओ बोत्र लांदर हिना मारा रबा लिगात्र लांदरे बेशबा रबा रबा ओ हालेलुया लिमा शांत्र लांदे लिगा बाबा शांत्र लांदे भारत देशाचो राजा आणि त्याचे सगळे अधिकारी जांका देवान निवडल्यात ते आपली जबाबदारी सतान आणि प्रामाणिकपणान सांभाळतात लेग्राबा सोब्राहीना माराबा से ओ बो शकात्र लांदे ओ बो शकार हिरा बारा बाराबा ओ ग्लोरिया ग्लोरिया संपूर्ण काय देवाचो आत्मा या भारत देशाचो ताबो घेता लिगाबा शांत्रबा साकोब्राहीना माराबा संपूर्ण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचो ताबो देवाचो आत्मा घेता ओ बो शकात्र लांदे लिगाबा बाबा बाबा शकात्र और एक खोटे पण सोमियाच्या नाव नष्ट जाताव्या लेग्राबा सोब्राहीना माराबा सेके लिबा शांताराबा साकीरा बारा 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 लिमा शांताराबा सेकेंद्र लांदे देवाच्या सामर्थ्याव्या और एका जिल्ह्यातल्या और एका तालुक्यात लेबो शांताराबा सिकात्र लांदे या सिंधुदुर्ग धर्म प्रांतात लेगाबा शांताराबा और एका पैरिशान देवाच्या सामर्थ्या पैदा ओबो सकात्र लांदे लिगाबा बाबा शास्त्र लांदे और एक सिकनेस या धर्म प्रांतातले और एक फायनान्शियल प्रॉब्लेम सोम्याच्या नाव नष्ट जातात लिगाबा शांताराबा साहिराबा लिमा शांताराबा सिकारा हिराबा लिगाबा बाबा बाबा शेकेरे रे रे लिहारही ना माराबा ओबो शांताराबा सिकात्रला और एक विनंतीचो आत्मा सोम्याच्या नाव नष्ट जाता लिगाबा शाकारा हिराबा राबा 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 लिगाबा बाबा बाबा शेकेत्र लांदे अबा शाकाराबा से ओ हालेलुया प्रेज द लॉर्ड लिहारही राबा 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 ओ ग्लोरिया महिमा देवाक दिवसिया कित्याक देव आमच्या सांगात आसा तो आमका केन्ना साडून घेवचना तो सदा कालचो देव आसा आणि तो आमच्या सांगात आसा लिबा शांताराबा सिहिरी बिरी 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 ओ ग्लोरिया महिमा स्तुती आणि आराधना वाखाणे ओबो शकात्र लांदे लिगा बाबा बाबा सेकारा हिराबा लिबा शारा हिराबा रबा रबा आत्म्यान आणि सतान या देवाक वाखाणूया लेगाबा शांतराबा से तो सता आत्मा आमचे
देवाचो आत्मा आमचे भितर आसा. लिमा शाकारा बाद्रमासे लिबा बाबा बाबा बा शेके रे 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 लिहा रहीरा बाबा बाबा बाबा. ओ हालेलुया. लिमा शारा हिरा बारा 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 बा. आम्ही जिवे देवाची भुरगी आसा. आमचो देव जिवो आसा आनी तो आमचे भितर जियेता. लिबा बाबा बाबा सेकेत्र लाते लिमा शांतारा बा सिहिद्र लाते लिहांतारा बा. ओ बोद्र मातेंद्र बा सिंगारा हिना माराबा. ओ ग्लोरिया महिमा. ओ बो शकात्र लाते. ओ थैंक यू होली स्पिरिट. लिमा शांतारा बा से. ओ बो बाबा बाबा बा शकात्र लाते लिमा शारा मात्र लाते. ओ ग्लोरिया मी आत्म्यान बरोन येवे देवाक वाखाणुया. लेबा शकारा हिरा बाराबा. ओ ग्लोरी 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 महिमा महिमा स्तुती आणि आराधना आमच्या देवाक. ओ हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया हालेलुया हालेलुया. Praise the Lord. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. या दिसापासून या वेळापासून या सोबीत माझ्या भाव बहिणापासून तुका दिन वाचता परतून तुवें आमकां एकठांय केलाय. तुका वाखाडून तुका दिन वाचूं तुजी स्तुती करूं आणि हेच काम सगळ्यांक बरें आसा. तुका वाखाणुचे तुजी स्तुती करूची. ओ ग्लोरिया. थँक यू होली स्पिरिट. ओ हालेलुया. प्रेज द लॉर्ड. जुआंचो 4वर आणि 24वी वेळ आमकां सांगता देव आत्मो आणि त्याच्या बसप्यांनी ताका आत्म्यान आणि सतान बजूंक जाय. पळयत मोगाच्या भाव भयणांनो, आमी आमच्या फाटल्या जिविताचो चिंतुया. आमी फाटल्या जिवितान खंय आसल्या, खंयच्या मार्गार आसल्या. हांव म्हज्या जिवितान चिंतता हांव खंय आसली. म्हाका देव खबर नासलो आणि सैतानाचे फुल प्लॅनिंग आसले आमकां जण एकल्याक खोट्या मार्गार व्हरचे. पूण देवाक तशें नाका आसलें. देवान सैतानाच्या चपक्यांतली आमकां भायर काडली आणि आमकां आपल्या लागीं हाडली. म्हज्या जिवितांतली टेस्टमनी आयज जे कितें हांव उलयता देवाच्या आत्म्यान बरोवन उलयता ते देवान म्हाका भायर काडला. सैतानाचे फुल प्लॅनिंग आसले जण एकल्याच्या जिवितांत तेणे आमकां चोरून व्हरचो प्रयत्न केलो. पूण पळयात मोगाच्यानो, देवान आमकां चोरून व्हरोंक दिवंक ना. पूण देवान आमकां सांबाळला आणि परतून आपणा लागीं हाडला. त्या घाणींसून त्या चिखलांसून त्या वायट जिवितांसून देवान आमकां भायर काडला आणि आमचो कायदो जावन आसा त्या देवाक आमी वाखाणुचे. न्हय खंयच्या मनशाक पूण त्या देवाक, ज्या देवान आमकां सांबाळला, जो देव आमकां फुडें पासून सांबाळतलो आणि जो देव आमच्या सांगाता आयज आसा, कालूय आसलो आणि सदांकाल आसतलो, त्या देवाक आमी दिन वाचुया. त्या देवाची उतरां घेवन फुडें चलुया. आणि हेच मोगाच्या भाव भयणांनो, देवाची खोशी जावन आसा. तर आमी परतून देवाक दिन वाचुया, देवाची स्तुती करुया, खुशालकायेन एकामेकाक पळोवया. नोहा प्रेज द लॉर्ड. आर्यन प्रेज द लॉर्ड. एरिक प्रेज द लॉर्ड. तुमकां सगळ्यांक ऑनलायन आसा तांकां पासून प्रेज द लॉर्ड. ताळयो पेटोवन ह्या वेळार देवाक दिन वाचुया, देवाची स्तुती करुया. ग्लोरी आणि महिमा एकामेकाक पळोवया खुशालकायेन हांसून. ताळयांचो आवाज येवनी म्हाका. प्रेज द लॉर्ड. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है. Praise the Lord. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है. यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है. यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है. कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है,
टाळ्या पेटून याव्यात. देवाक दिन वासूया. खुशाल काय? प्रेज द लॉर्ड नोहा. हालेलुया. थँक यू जीसस. ग्लोरिया. स्तुती. सगळो अधिकार आमच्या देवाकडे आसा. सगळी पावर आमच्या देवाकडे आसा. ग्लोरी. ओ ग्लोरिया. थँक यू जीसस. जितनी हुकूमतें हैं यीशु के अधीन है, दुनिया की ताकतें यीशु के